शिकप शिकतात ऑनलाईन क्लास, मोबाईलवरती शिकतात कसे ते क्लास. भुरगे आमचे शिकप शिकतात ऑनलाईन क्लास. आधी स्कूल असलले आता स्कूल जांक पावले. आधी स्कूल असलेले स्कूल जाऊन पावले. इथे हे नवा संस्काराचे. कच्च्या परिसरांत ऑनलाईन क्लास, नाका मोटरसायकल बसाची पास, ना युनिफॉर्माचे कसले त्रास, विकल्यांशिवाय कोणी नाच पास. इस्कॉल कॉलेजाने गुरु शिकाप दिताना गुरुक नमन सलाम करून शिस्तेन वाढतले. आता ऑनलाईन कशे जाता भिरांत गौरवना, मोबाईल घेऊन टॉयलेटाने शिकूंक बसताले. भुरगे आमचे शिकप शिकतात ऑनलाईन क्लास, मोबाईलवरती शिकतात कसे ते क्लास. भुरगे आमचे शिकप शिकतात ऑनलाईन क्लास. आधी स्कूल असलले आता स्कूल जांक पावले. आधी स्कूल असलले स्कूल जांक पावले. इथे हे नवाल संस्काराचे. मास्तर बावड्यांक टेन्शन असले भीती उठाचे, उपरांत भुरग्यांक कंट्रोल करचे मोबाईल शॉटांतले. कॉलेजाक बंक मारतलोय, अकरेचो बेंच धरतलोय, आता आराम शिकतू मुखार पटवून जेवतलोय. कॉलेजांनी प्रोफेसर पॉकेटां देखतले, मोबाईल कोणे हाडलो काढून सीज करतले. इस्कॉलात मोबाईल लिपले, कॉलेजात मोबाईल गेले, आता इस्कॉल कॉलेज येऊन मोबाईलात घुसले. जायते भुरगे ऑनलाईन असतात क्लासीच्या निबान, फेसबुक व्हॉट्सअप पळोवन काडतात वेळ बोकरी पोनान. पोषकांनी पारखूंक जाय भुरग्याचे हे केस्तांव, तुमी शिक्षक जावन पळोवंक जाय सदांचे लिसांव. आधी शिक्षक माईक पाय कापून भूतबाळ सांगताले, भुरग्यांक मोबाईल दिल्यार भुरगे वाट विसरतले. आता भुरग्यांक मोबाईल ना तर क्लासी चुकतले, मोबाईल बरो वाईट ते थोड्याच तेंपान कळतले. भुरगे आमचे शिकप शिकतात ऑनलाईन क्लास, मोबाईलवरती शिकतात कसे ते क्लास. भुरगे आमचे शिकप शिकतात ऑनलाईन क्लास. आधी स्कूल असलले आता स्कूल जांक पावले. आधी स्कूल असलले स्कूल जांक पावले. इथे हे नवाल संस्काराचे.